विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल असणार आहे, कारण तो मी बनवतोय कुणासाठी? रिपीटरसाठी। याचा अर्थ असा आहे का की ज्यांनी रिपीट केले त्यांनीच हा व्हिडिओ बघायचा नाही? बाळांनो लक्षात घ्या, रेग्युलर मुलांसाठी पण हा व्हिडिओ तितकाच इम्पॉर्टंट आहे। ह्याचं रिझन सांगतो तुम्हाला। माझ्या इथं साताऱ्यात मी सह्याद्री क्लासेसमध्ये माझ्या इथं मी रिपीटरचे क्लासेस घेतो। 10 ते 15 मुलं माझ्याकडे रिपीट करतायत। पण मी बघितलंय रे बाळांनो, ही जी रिपीट करणारी मुलं आहेत ना, ह्यांची मानसिकता किंवा यांचं थोडंसं ना, ही थोडी डिमोटिवेट झालेली असतात। ओके, आणि ही जी रेग्युलर मुलं आहेत ना, जी आता 12th मध्ये आहेत, ती यांच्याकडं वेगळ्या नजरेनं बघत असतात। अरे तो का रिपीटर आहे? ओके, तुम्हाला खरं सांगू का की समाजात रिपीटर्सना ना अशीच वागणूक मिळते सुरुवातीला। अरे त्याला 10वीला खूप मार्क होते, आता रिपीट करतोय, काय 2 वर्ष अभ्यास केलाच नसणार आहे। पण तशा सगळ्याच गोष्टी नाही आहेत बाळांनो। कमी मार्क का पडले याची कारणं खूप आहेत, लक्षात घ्या। पण मी काय सांगतोय लक्षात घ्या, रिपीट तर केलंय आपण, लक्षात घ्या, बरोबर आहे। का रिपीट केलंय? मला चांगले मार्क मिळवायचे, चांगलं बेस्ट कॉलेज हवंय। काही चुका झाल्या म्हणूया आपण, काही ना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळालं नाहीये, मग ओपन मधून शक्य आहे का सर्वांसाठी? नाही आहे। काहींचं काय झालं की मार्क्स मिसमॅच झाले, काहींचं काय झालं की ऑटो फ्रीज, म्हणजे पहिल्याच नंबरला कॉलेज असं दिलं होतं की ते चांगलं नव्हतं। का झालं? माहितीच्या अभावामुळं। ओके, म्हणजे दुर्दैवी मुलं आहेत म्हणूया आपण, बरोबर आहे। पण नाही, आता रिपीट केलंय आपण। ओके, मग आपल्याला चांगला स्कोर मिळवायचाच आहे। मग काय असली पाहिजे स्ट्रॅटेजी, हे आपण आता डिस्कस करूया आपण। बघा, मी पॉइंट्स काय फळ्यावर लिहिलेत। पहिलं दिलंय मी सिलेबस। या वर्षीचा मोठा प्रॉब्लेम हा आहे, लक्षात घ्या। जेव्हा आपण अभ्यासाला बसतोय, LMVT माहिती आहे, रोल्स थेरम माहिती आहे, ते आता सगळं डिलीटेड आहे। ओके, म्हणजे सायक्लोट्रॉन डिलीटेड, लक्षात घ्या, म्हणजे बरेचसे पॉइंट्स डिलीटेड आहेत। मग ते करायची काहीही गरज नाही आहे। AOD म्हणजे ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मधला बराचसा पार्ट त्यांनी डिलीट केलाय। ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे। बरं, आता दुसरं काय? मेजरमेंट 11th स्टँडर्डचा टॉपिक आहे, बरोबर आहे, तो आता नाही आहे। डिलीट केला का? नाही नाही, दुसरे टॉपिक त्यांनी इन्क्लूड केलेत। म्हणजे तुम्हाला न्यू सिलेबस वर फोकस करावा लागेल। मला नाही वाटत सीईटी साठी त्यांनी ओल्ड सिलेबस साठी रिपीटर साठी वेगळी सीईटी होईल, नाही होणार। बोर्डची एक्झाम होईल, पण सीईटी वेगळी होणार नाहीये। तुम्हाला नवीन सिलेबस वरतीच काम करावं लागेल, हे लक्षात घ्या। ओके, आणि महत्वाचं बरं का की तुम्हाला हार्डवर्क करायचंच आहे। मी बघतोय ना की रिपीटर मला भेटायला येतात, बरं का, बरीचशी मुलं भेटतात मला। मी सगळ्यांना मी सिलेक्ट करत नाही माझ्या इथं, मी बघतो त्यांचा अप्रोच कसा आहे, किती तयारी आहे। तर काही नाही बळा, निवांत आहेत सर, मी पाडून दाखवतो। अरे बोलून असं होतंय का? नाही बळांनो, इथं 24 तासापैकी 24 तास पण कमी पडतात सीईटीचा अभ्यास करायला। तुम्हाला हार्डवर्क करायचंय म्हणजे काय की तुम्हाला बाळांनो सगळा फोकस अभ्यासावर ठेवायचा आहे। तुमच्यासाठी जोपर्यंत सीईटीची एक्झाम होत नाही तोपर्यंत कुठलं फंक्शन अटेंड करायचं नाही, कुठल्या गावच्या यात्रेला जायची गरज नाहीये, कुठला दिवाळी नाही, दसरा नाही, कुठला सण नाही, लक्षात घ्या। दिवाळी झाली मला माहिती आहे, लक्षात घ्या, दसरा पण झालाय मला माहिती आहे, लक्षात घ्या। मला म्हणायचं आहे काय, आपल्याला एन्जॉय आता नाही करायचं पुढचे 4 महिने, खूप कष्ट घ्यायच्यात, लक्षात घ्या। म्हणजे हा पॉइंट लक्षात ठेवा, हार्डवर्क मोस्ट इम्पॉर्टंट आहे। आरामात नाही मिळणार तुम्हाला, लक्षात घ्या। कॉम्पिटिशन खूप आहे। तुम्हाला असं वाटत असेल ना, आता गेल्या वर्षी मी केलंय, मला आता सीईटी आरामात जमेल, अनुभव आहे माझ्याकडं। अनुभव खूप महत्वाची गोष्ट असते, मी मान्य करतो। पण सीईटी झाल्यापासून काय अभ्यास केलाय का आपण? नाही केला। खूप रिलॅक्स झालोय आपण, रिझल्टची वाट बघतोय, ऍडमिशन प्रोसेस मध्ये होतो, चांगलं कॉलेज मिळेल का हे बघत होतो, नाही मिळालं मला सर कॉलेज म्हणून रिपीट करतोय। पण या दरम्यान अभ्यास राहिलाय बाजूला, सवय नाही आहे। त्यामुळे तुम्हाला त्याला यूज टू व्हायला लागेल, अभ्यासाला बसावं लागेल, बैठक तुमची वाढवावी लागेल, मेडिटेशन करावं लागेल। मजा आहे का? पळून जाऊ नका या शब्दापासून, मेडिटेशन पासून। मेडिटेशन म्हणजे काय 10 तास डोळे मिटून बसायचं नाहीये, 10 मिनिटं पुरेशी आहेत, लक्षात घ्या। कॉन्सन्ट्रेशन वाढतं त्यानं। ओके, मग मी एक लिंक प्रोव्हाइड करतोय, मी एक ऑलरेडी मेडिटेशन व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला होता, तो बघा बाळांनो। व्हिडिओ वाटल्यास पळवा तुम्ही, ठीक आहे, पण शेवटचे 7 मिनिटं त्यात मी मेडिटेशनची एक सीडी प्रोव्हाइड केलेली आहे। ओके, मेडिटेशनचं एक म्युझिक प्रोव्हाइड केलं म्हणून आपण ते बघा। ओके, नक्कीच तुम्हाला त्याचं बेनिफिट होईल।
टाइम टेबल, अभ्यासाचं टाइम टेबल तयार करा. 3 सब्जेक्ट आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स. यावर्षी रिपीटर तुम्ही असल्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिकल नाही आहे, बोर्डची एक्झाम नाही आहे, काही नाही आहे. लक्षात घ्या, फोकस पूर्णपणे सीईटीवर द्यायचा आहे. आणि मी सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललोय की जून मध्येच सीईटी होणार. मार्च, एप्रिल, मे 3 महिने वेळ आहे, पुष्कळ वेळ आहे. टाइम टेबल प्रॉपर तयार करा. फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी, मॅथ्ससाठी वेळ द्या. ओके. आणि लवकरात लवकर जर तुम्ही रिपीटर मुलांनी पोर्शन क्लिअर केला तर तुम्हाला जास्तीत जास्त मॉक टेस्ट देता येतील. लक्षात घ्या, जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्या तुम्ही. पहिला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मग मॅथ्स, ते 1.5 तासात कव्हर होत नाही. तुम्हाला अनुभव आहे, सगळं येत होतं, मला पण वेळ नाही पुरला, अशी बरीचशी मुलांची कंप्लेंट आहेत. मग त्यासाठी मॉक टेस्ट शिवाय पर्याय नाही आहे. लक्षात घ्या. आता ऑलवेज स्टे मोटिवेटेड. म्हणजे काय, तुम्हाला खरं सांगू का, मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. बघा, मी माझे अनुभव सांगतोय तुम्हाला. ठीक आहे. चला, मी 12th कंप्लीट केलं. कुणालाही भेटलं तर पहिला प्रश्न, मग आता पुढं काय करणार आहे, कोणती ब्रांच घेणार आहे. अरे जो तो तेच प्रश्न विचारतोय. ओके. मग कधी कधी वाटायला लागतं की अरे हे काय आपल्याला नुसतंच टोमणे मारतायत. मार्क्स कमी पडले होते मला 12वी. लक्षात घ्या, समोरचा माणूस तुम्हाला कायम डिमोटिवेट करायचा प्रयत्न करतो. आपले घरातले नाहीत बरं का. लक्षात घ्या, आई वडील कायम आपल्या प्रगतीचा विचार करतात. लक्षात घ्या, बहीण भाऊ कितीही भांडखोर असले तरी आपली अधोगती होईल असं कधी विचार करत नाहीत किंवा टोमणे एवढे मारत नाहीत. मारणारे असतात पण सगळेच नाहीत. लक्षात घ्या, मेन पॉईंट काय, बाहेर गेलो सगळेजण तेच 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 प्रश्न ऐकून कंटाळा येतो. लक्षात घ्या, मग तुम्हाला मीच तेच सांगितलं मगाशी, तुम्हाला सगळं फोकस अभ्यासावर द्यायचा वेळ. तुम्हाला बाकी कुठं जायचंच नाहीये. कुठेही गेला तर तुम्हाला तेच प्रश्न विचारले जाणार आहेत. मग काय चाललंय आता, कुठे मिळालं ऍडमिशन, मग सांगायला लागतो नाही मी रिपीट करतोय. नको ना, नकोय त्या गोष्टी, जायलाच नको आहे. मग बऱ्याच जणांनी कसं डिसिजन घेतलं माहिती आहे का, मला मुलं विचारतात सर यावर्षी मी BSc ला घेतलंय, यावर्षी मी BCA ला घेतलंय, यावर्षी मी आमच्या इथलं लोकल कॉलेज घेतलंय आणि मी CET देणार आहे. हे चुकीचं आहे. कशाला, तुम्हाला जर रिपीट करायचंच आहे, इंजिनिअरिंगलाच जायचं आहे तर ते BCA करायची काय गरज आहे. तिथली फीज आणि एकदा काय ॲडमिशन कुठेही घेतलं तिथलं सबमिशन, टर्मवर्क, ते जर्नल वगैरे करावंच लागतं. लक्षात घ्या, त्यामुळे तसं नको आहे. तुम्ही इतरांनी काहीही बोलत तुम्हाला, तुम्ही त्याचा विचार करायचा नाही. तुम्ही नेहमी मोटिवेटेड राहा. नाही मला करायचं, मी करून दाखवतो. आपल्या मनाशी त्याची गाठ बांधून घ्या की मला आयुष्यातले एक महत्त्वाचे 4-5 महिने आपण रिपीट करतोय. वर्ष बोलत नाही मी, कारण संपलेच ते. लक्षात घ्या, लगेच कोविडमुळे सगळी परिस्थिती बदलली. बरोबर आहे. म्हणजे मुद्दा काय की कायम मोटिवेटेड राहा. ओके. आणि आता शेवटचा मुद्दा व्यवस्थित एक्सप्लेन करणार आहे मी. फोकस ऑन टार्गेट म्हणजे काय बघा, गेल्या वर्षी कोणत्या चुका केल्या ते आठवत बसू नका. काय करायचंय, काय आपलं टार्गेट आहे त्याच्यावर कायम फोकस असू दे. मग त्यासाठी काय करावं लागेल याच्यावर कायम विचार करा. ओके. म्हणजे बघा, फ्रेंड्स आहेत, क्रिकेट खेळायला जायचं आहे. ओके. मी गेल्या वर्षी पूर्ण वेळ त्यातच वेळ घालवलाय. बरोबर आहे. अभ्यासाकडे लक्ष दिलं नाही. चला मी या वर्षी क्रिकेट खेळणार नाही, असं जर ठरवलं ना तर तुमचं मन तुम्हाला कुठल्या गोष्टींची आठवण करून देतं माहिती आहे का. तुमचं मन म्हणतं अरे किती मजा येते क्रिकेट खेळायला, किती एन्जॉय करतो आपण, चल एकदा जाऊ फक्त. तुमचं मन आहे ना तुम्हाला असंच करतं. लक्षात घ्या. पण माझं काय म्हणणं आहे, ते चुका आठवूच नका ना. खेळण्यात वेळ घालवला, मोबाईलमध्ये वेळ घालवला, पुन्हा तुमचं मन म्हणतं थोडा वेळ एखादी गेम खेळूया, केला की दिवसभर अभ्यास. म्हणजे हे मन आहे ना, बघा, मन असं आहे की यात खूप ताकद असते. लक्षात घ्या, सगळं तुम्हाला घडवतं तुमचं मन. लक्षात घ्या. तर माझं म्हणणं आहे, मग मनाला सांगा की माझं टार्गेट आहे CET मध्ये मला चांगले मार्क मिळवायचे आहेत, काय करू विचार करा. मग तुमचं मन सांगेल चांगले मार्क मिळवायचे आहेत ना, अभ्यास करूया चला. ओके. आणि खरोखर बाळांनो, रिपीट खूप मुलं करतायत. तुम्ही असं समजू नका तुम्ही एकटेच आहे म्हणून. लक्षात घ्या, तुमच्या बरोबर भरपूर मुलं आहेत. म्हणजे मला जाणीव काय करून द्यायची कळालं का, कॉम्पिटिशन आहे, खूप स्पर्धा आहे. ते नीटवाली, आता आपण CETच चाललंय बरं का सगळं. लक्षात घ्या. पण नीटवाली मुलं आहेत ना, त्यांची तर फॅशनच आहे. लक्षात घ्या की फर्स्ट इयर बऱ्यापैकी ट्राय करायचा, रिपीट. तुम्हाला सांगू का, 1 नाही 2 नाही 3 वर्ष रिपीट करणारी मुलं बघितलेत. ओके. म्हणजे जेव्हा मी बॅनर बघतो ना, एखाद्या क्लासचा बॅनर बघतो, लक्षात घ्या, आणि ते जे सक्सेसफुल स्टुडंट असतात त्यांचे फोटो बघतो ना मी, आता साताऱ्यात पण भरपूर बॅनर आहेत. लक्षात घ्या, असं वाटतं कधी कधी क्लासच्या शिक्षकांचे, स्टाफचे फोटो लावलेत कसं वाटतं, एवढी वयस्कर मुलं असतात. लक्षात घ्या. माझं म्हणणं आहे नाही रे बाळांनो, 3-3, 4-4 वर्ष रिपीट करायची काही गरज नाही आहे बाळांनो. ओके. एक तर रिपीट करायच्या विरोधात मी असतो. लक्षात घ्या. माझ्याकडे ॲडमिशनला जर एखादी मुलगा आला रिपीटर्स बॅचसाठी,
तर मी पहिला त्याला विचार प्रेमाने सांगायचा प्रयत्न करतो, हे मिळालेलं कॉलेज चांगलं आहे, कंटिन्यू करा, नका रिपीट करू. ओके, रिपीट करू नका असं सांगतो बऱ्यापैकी. पण आता केलंय तर मग अभ्यास करायचा, लक्षात घ्या. मेन पॉईंट काय बघा बघा, आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी शेवटी बोलतोय की माझं रिपीट करण्याचं डिसिजन चुकलं का. मला आता पश्चाताप होतोय, मी रिपीट नाही करायला पाहिजे होतं, माझा अभ्यास होईना झालाय, अशी मानसिकता आहे बऱ्याच मुलांची. ओके, किंवा माझ्याकडे जे आलेले काही मुलं आहेत ते तर असतात, सर घरची आठवण येते, घरी जाऊन यायचं आहे, संपलंच. ओके, म्हणजे मुद्दा काय मला म्हणायचा आहे माहिती आहे का, की तुम्ही रिपीट केलेलं आहे, तुम्हाला सीईटी परत द्यायचीच आहे, इथून आता पळवाट नाही. आता जर कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजला गेला ना तुम्ही ऍडमिशन मागायला, देतील पण डोनेशन्स मागतील किंवा फुल फी भरायला लावतील. मग मी म्हणतो थोडे 3-4 महिन्याची गोष्ट आहे, फुल ताकद लावून अभ्यास करूया आपण. मी आहे आणि थोड्या दिवसात तुम्हाला न्यूज पण मिळेल की 10-15 दिवसात आम्ही कदाचित इम्पल्स बॅचमध्येच रिपीटर्स मुलांसाठी एक वेगळं सेशन सुरू करू. ओके, म्हणजे तुम्हाला तिथेही चांगलीच मदत होईल, लक्षात घ्या. ओके, मग तुम्हाला स्ट्रॅटेजी मिळालेले हे पॉईंट्स अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि मी कालच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये एक पॉईंट सांगितलेला, करतोय खूप हार्डवर्क, पण जर रिव्हिजन नाही केली तर फायदा होणार नाही. तर प्रत्येक टॉपिक बऱ्या 2-2, 3-3 रिव्हिजन ह्या व्हायलाच पाहिजे. ठीक आहे, मी आहे तुमच्यावर नेहमीच, लक्षात घ्या. तुमच्या मदतीला अभ्यास करून चांगला रिझल्ट मिळवू आपण. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.